हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू सोनालीज फॅशन टिप्स, ब्लाउज डिझायनिंग अँड ब्युटी टिप्स चॅनलमध्ये. आज आपण कुछ कुछ होतामधली अंजलीची हेअरकट करणार आहोत. म्हणजेच माझ्या मुलीची मी हेअरकट दाखवते. ती 4 स्टेप्समध्ये आपण करून घेत आहोत. ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ वॉच करा, म्हणजेच तुम्हाला हेअरकट घरच्या घरी करता येईल. अशा प्रकारच्या टिप्स घ्यायच्या आहेत. मी ज्याप्रमाणे होते त्याप्रमाणेच तुम्ही घरच्या घरी अशा टिप्स करू शकता. चला तर मग इझी हेअरकट वॉच करा आणि तुमच्या मुलीची घरीच ट्राय करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. म्हणजेच ब्युटी टिप्स सोबतच आपल्याला नवनवीन ब्लाऊज डिझाईन्स आणि रियूज व्हिडिओ पाहता येतील. म्हणजेच स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कसा वाटला हेअरकटचा व्हिडिओ? लाईक आणि कमेंट करून पाठवा. त्यासोबतच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच मला समजेल की माझ्या फॅन्सला माझे व्हिडिओ आवडतात. चला तर मग भेटूया अशाच एका लेटेस्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.